फक्त शेतकऱ्याच्या 2 गोष्टी त्याच्या हातात नाही, त्याचं जगणं निसर्गावर आहे आणि त्यानं ठरवलेल्या मालाला भाव ठरवायचा अधिकार त्याला नाही, नाही तर तो सगळ्यांचा बापच आहे. तुमचं काय मत आहे? त्याला कोणाची बुटं चाटायची गरज नाही, त्याला फक्त निसर्गाला साथ द्यावा आणि त्याने कमवलेल्या मालाचा भाव ठरवायचा त्याला अधिकार असू द्या. तो कोणालाच रामराम घालीत नाही, त्याला गरज नाही. ते भंगार आहे का ते? बळीराजा आहे तो.